साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। कोकणात पाऊस पडल्यानंतर वर्षा पर्यटनाला बहर येतो। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यामध्ये असणारा सावडाव धबधबा हा आकर्षक आणि सुरक्षित मानला जातो। हा धबधबा आता प्रवाहित झाला असून पर्यटक देखील याचा आनंद घेत आहेत। कोकणामध्ये पाऊस सुरू झाला की वर्षा पर्यटनाला बहर येते आणि तशाच पद्धतीने आपण बघतोय की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यामध्ये हा जो सावडाव धबधबा आहे तो प्रवाहित झालेला आहे। आपण या धबधब्यावर बघणार आहोत की सध्या जे पर्यटक येत आहेत आणि ह्या पर्यटनाचा आनंद घेत आहेत। या ठिकाणी येण्याचं कारणच हे आहे कारण ह्या ठिकाणी ज्या असणाऱ्या सुखसोयी म्हणजे ग्रामपंचायत प्रशासनाने या सावडावच्या ग्रामपंचायत प्रशासनाने येथे महिलांसाठी आणि पुरुषांसाठी चेंजिंग रूम बनवले आहेत। तसेच पद्धतीने एक या ठिकाणी सेल्फी पॉईंट देखील बनवलेला आहे आणि या ठिकाणी जे सुशोभीकरण झालं आहे, गेल्या वर्षी त्याचं सुशोभीकरण झालं, त्यानंतर मग त्या पद्धतीने हे सुशोभीकरण हे या इथल्या पर्यटकांना आकर्षण करून घेतं आणि आपण बघतोय की काही पर्यटक आहेत ते देखील या जो धबधबा आहे प्रवाहित झालेला धबधबा त्याचा आनंद घेत आहेत। हा धबधबा आहे तो सुरक्षित आणि चांगला धबधबा मानला जातो। या ठिकाणी जर समजा येणारा पर्यटक असेल त्याला समजा भूक लागली किंवा चहा पाणी नाश्त्यासाठी वरती हॉटेले देखील आहेत, कारण आपण संध्याकाळी जर समजा पर्यटनाचा आनंद घेतला तर आपल्याला चहा आणि भजीचा मोह आवडत नाही आणि त्यामुळे वरती भजी असेल, मक्याची कणसं असतील हे खाण्यासाठी बरेच जण उत्सुक असतात, आतुर असतात आणि ते त्याचा आनंद घेऊ शकतात। तशाच पद्धतीने आपण बघतो की हा धबधबा जो आहे तो आता प्रवाहित झालेला आहे। सावडाव धबधबा बारायला आला, कसं वाटतंय? भारी वाटतं, मस्त वाटतंय। कोर्स पण खूप चांगला आहे इकडे। पहिला आलेलो आम्ही, तेवढं डेव्हलप नव्हतं आहे। लाईक क्लीन आता टॉयलेट्स आहे, चेंजिंग रूम आहे, खाण्यासाठी पण बऱ्याच गोष्टी जातात। तर पहिला असं नव्हतं, सो लाईक खूप डेव्हलप झालं आहे आणि कणकवलीपासून जवळच असल्यामुळे आम्हाला कसं कोणालाही कोणी मुंबईवरून आलं तर त्याला दाखवता येतं इकडे की बाबा आमच्या एरियात पण असं काहीतरी मस्त छान डेव्हलप झालं आहे। तर भारी वाटतं इकडे येऊन, मस्त। तुम्ही देखील एन्जॉय करताय? हम खूब एंजॉय कर रहे हैं, यहाँ पे बहुत अच्छा लगता है आके। मुंबई से आते तो मज़ा आता है। कहाँ से आए आप? मुंबई से आए, ये लोग इधर ही रहते हैं, देखने के लिए आए? हाँ छुट्टियों में आते रहते हैं ना। लांबून येणाऱ्या पर्यटकांनी इथे यावं, निसर्गाचा आनंद घ्यावा, इथे स्वच्छता राखावी आणि येताना सावकाश यावे। आणि इथे बाजूला धरणाचं काम चालू आहे, त्यामुळे तिथे कोणी पण जास्त अल्लडबाजी करू नये। आपल्या जीवाला सांभाळून पर्यटनाचा आनंद घ्यावा हीच विनंती आहे। सावडाव धबधब्यावर लाखो पर्यटक भेट देतात। तर आता हा प्रवाहित झाल्यामुळे आता बहुसंख्य पर्यटक यायला सुरुवात होईल। म्हणजे शनिवार रविवार असेल तर इथे मोठी गर्दी असते, बुधवारची देखील असते आणि त्यामध्ये सुट्टीच्या दिवशी तर आणखी गर्दी वाढते। त्यामुळे या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात येतो। पण सध्या तरी हा धबधबा प्रवाहित झालेला आहे आणि येण्यासाठी पर्यटक आता सुरू झालेली आहे। त्यामुळे बहुसंख्य पर्यटक आता सावडाव धबधब्याला भेट देतील एवढं मात्र निश्चित। कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली।